रेल्वे स्थानकांवरील घड्याळांसाठी डिझाईन स्पर्धा, उत्कृष्ट डिझाईनसाठी 5 लाखांचं बक्षीस हे देण्यात येणार आहे। रेल्वेने देश पातळीवर विशेष डिझाईन स्पर्धेची घोषणा केली आहे। एका स्पर्धकाला एकच डिझाईन पाठवता येणार आहे। विद्यार्थ्यांपासून ते व्यावसायिकांपर्यंत सर्वांना या स्पर्धेमध्ये सहभाग घेता येणार आहे। आताची महत्त्वाची बातमी, देशातील विविध रेल्वे स्थानकांवर लाखो प्रवाशांच्या नजरेमध्ये रोज झळकणाऱ्या रेल्वे स्थानकांवरील डिजिटल घड्याळांना आता नव्या स्वरूपामध्ये आपल्याला पाहता येणार आहे। भारतीय रेल्वेने यासाठी एक स्पर्धा आयोजित केलेली आहे। भारतीय रेल्वेने सर्व स्थानकांवरील घड्याळांचे डिझाईन एकसंध आणि त्याचबरोबर आधुनिक करण्याचा निर्णय घेतलाय आणि त्यामुळे देश पातळीवर एक विशेष डिझाईन स्पर्धा जाहीर केली। या स्पर्धेतून निवडल्या जाणाऱ्या उत्कृष्ट डिझाईनसाठी तब्बल 5 लाख रुपये प्रथम बक्षीस दिले जाणार आहे। रेल्वेच्या या उपक्रमामुळे नवकल्पना, सर्जनशीलता आणि डिजिटलकरणाला चालना मिळणार आहे।